का बलदार रंगतो संतो का नावडीत खुलतो नावडीत नाना गावात जिंकतो संतो बालपणात मातीच्या स्वप्नात गोलतो इथल्या कणाकणात इथल्या मनामनात इथल्या जनात संसदेव लागतो इथल्या छातीत तो इथल्या मातीत तो जाज्वल्य तोच स्वाभिमान बोलतो हे तेज अंधारात कोणता येणार नाही हे शहाजीराजांनी स्पष्ट ओळखले. शिवबाचा जन्म वेगळ्या कामकाजासाठीच असावा हे त्यांना लक्षात आले. मराठ्यांची देवालये, संसार, तीर्थक्षेत्रे, धर्म, बहुजन आणि गोब्राह्मण यांचे संरक्षण करणारा एक स्वयंप्रकाशी सूर्य म्हणजे आपला शिवबा आहे. तानाजी मालुसुरे, सूर्याजी मालुसुरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेथे, त्र्यंबक, सोनदेव, चिमणाजी, बाळाजी, मोरोबा देशपांडे हे सगळे अगदी एका वयाचे जरी नसले तरी थोडे वर खाली होते. त्या मावळ्यांना घेऊन तलवारीचे हात, कुस्ती, दानपट्टा हा नवीन उद्योग सुरू झाला. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता समुद्राला भरती यावे तसे शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. 12 मावळातील वाया जाणाऱ्या मराठ्यांच्या शक्तीला शिवरायांनी एकत्र आणण्याचे ठरविले. साम, दाम, दंड, भेद याचा वापर करत झुंजारराव मरळ, हैबतराव शिवमकर, विठोजी शितोळे, जेथे, पायगुडे, बांदल असे अनेक इत्यादी देशमुखांना शिवरायांनी एकत्र आणले. मावळ जाग झालं र तांबड फुटलं भगवजी मावळ जाग झालं र तांबड फुटलं भगवजी गुलामी अंधार पिढ सूर्य शिवबा उठवजी भगवती
गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच धडके निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच धडके मावळे आम्हीच लढणार मावळे आम्हीच लढणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार तानाजी होता वीरच मोठा लढता लढता पडला पट्टा तानाजी होता वीरच मोठा लढता लढता पडला पट्टा तानाजी होता वीरच मोठा लढता लढता पडला पट्टा तरी नाही धीरच सोडणार बरी नाही धीरच सोडणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार हो संताजी धनाजी रणात दिसता शत्रू पळे प्रतिबिंब पाहता संताजी धनाजी रणात दिसता शत्रू पळे प्रतिबिंब पाहता संताजी धनाजी रणात दिसता शत्रू पळे प्रतिबिंब पाहता घोड
नाही पाणीच पिणार अरे गोड नाही पाणीच पिणार सागर शिवबाच